Second question is e raised to 3x plus 2 under root e raised to 3x plus 2 plus 5. तर यामध्ये किती फंक्शन्सचं कंपोजिशन आहे? तर एक आहे अंडर रूट, त्यानंतर आतमध्ये आहे e रेस टू 3x प्लस 2 दॅट इज एक्सपोनेन्शियल, आणि 3x प्लस 2 इट सेल्फ इज अ फंक्शन. ओके, सो तुम्हाला काय करायचं आहे, तर आधी रूटला डिफरन्शिएट करायचं आहे, मग e रेस टू 3x प्लस 2 प्लस 5ला डिफरन्शिएट करायचं आहे, आणि मग e रेस टू 3x प्लस 2ला डिफरन्शिएट करायचं. ओके, सो कसं येणार ते, बाय चेन रूल डी बाय डी एक्स ऑफ अंडर रूट e रेस टू 3x प्लस 2 प्लस 5 इज इक्वल टू डेरिवेटिव्ह ऑफ रूट डी बाय डी एक्स ऑफ रूट एक्स. डेरिवेटिव्ह ऑफ रूट एक्स काय असतो, तर तो असतो 1/2 रूट एक्स. सो तो फॉर्म्युला यूज करायचा आहे. सो कसं येणार आहे, रूट ऑफ e रेस टू 3x प्लस 2 प्लस 5चं डेरिवेटिव्ह 1/2 टाइम्स अंडर रूट e रेस टू 3x प्लस 2 प्लस 5. रूटचं काढलं, आता कोणाचं काढायचं आहे, तर एक्सपोनेन्शियल प्लस 5. सो डी बाय डी एक्स ऑफ e रेस टू 3x प्लस 2 प्लस 5. आता याला डिफरन्शिएट करायचं. ठीक आहे, सो इट इज इक्वल टू पहिली टर्म तशीच राहील 1/2 अंडर रूट e रेस टू 3x प्लस 2 प्लस 5 मल्टिप्लाइड बाय e रेस टू 3x प्लस 2चं डेरिवेटिव्ह. अगेन वी हॅव टू यूज चेन रूल, कारण हा एक्सपोनेन्शियल आहे आणि एक्सपोनेन्शियलची पॉवर म्हणजे फंक्शन ऑफ एक्स आहे. म्हणजे आधी e रेस टू या फंक्शनला डिफरन्शिएट करायचं, मल्टिप्लाइड बाय डेरिवेटिव्ह ऑफ दिस फंक्शन विथ रिस्पेक्ट टू एक्स. सो इट इज e रेस टू 3x प्लस 2 इंटू डी बाय डी एक्स ऑफ 3x प्लस 2 प्लस 5चं डेरिवेटिव्ह 0 बिकॉज इट इज कॉन्स्टंट. ठीक आहे, सो इट इज इक्वल टू 1/2 अंडर रूट e रेस टू 3x प्लस 2 प्लस 5 इंटू e रेस टू 3x प्लस 2 मल्टिप्लाइड बाय डेरिवेटिव्ह ऑफ 3x 3, डेरिवेटिव्ह ऑफ 2 0. ओके, सो इट इज इक्वल टू 1/2 अंडर रूट e रेस टू 3x प्लस 2 प्लस 5 into, we can take this 3 in the numerator, so it is 3/2 under root e raised to 3x plus 2 plus 5 into e raised to 3x plus 2. This is final answer. Okay.